So what is your experience of online lectures in this institute? माझं नाव किरण प्रसाद. मी आता डिप्लोमा करते. मी मॅथ्समध्ये खूप वीक होती आणि मला असं कुठून तरी कळालं होतं की डिप्लोमाला मॅथ्स नसतं. त्यामुळे मी डिप्लोमा घेतलं. डिप्लोमा घेतला. पण जेव्हा बघितलं मॅथ्स आहे, म्हटलं आता मला गरज आहे क्लास लावायची. तुम्ही सांगितलं होतं क्लासरूममध्ये की मी ऑनलाईन क्लास घेते असं. तर मग म्हटलं तुमच्याकडे लावू. तर मी मम्मीला सांगितलं होतं घरी की मला ऑनलाईन क्लासेस लावायचे. पण मम्मी बोलली की ऑनलाईन काही कळणारच नाही. तू सांगते की ऑफलाईनच कळत नाही, तर ऑनलाईन तुला काय कळणार आहे, असं मला मम्मी बोलली. म्हणले एकदा लावून बघते. तर मला पहिल्या युनिटला कमी पण पडले होते, पण नंतर आउट ऑफ पडले होते सेमिस्टरला, फर्स्ट सेमिस्टरला. मग त्याच्यानंतर म्हटलं मम्मीला सांगितलं मी की चांगलं घेता असं, मॅम पण चांगलं शिकवता. मग सेमिस्टर 2ला पण तुमच्याकडेच क्लास लावून घेतला आणि तुम्ही कसं रिव्हिजन पण करून घेतली आहे, आमच्याकडून फॉर्म्युले पण लर्न करून घेतले आणि तुमची जी शिकवण्याची पद्धत आहे ती बाकींच्या टीचरांपेक्षा खूप वेगळी आहे. खरं तर मी ऑनलाईन क्लास केलंच नव्हतं. फर्स्ट क्लास तुमचा होता आणि बाकीचे टीचर्स कसं त्यांना जर विचारलं तर ते राग करतात आणि तुम्हाला किती जरी विचारलं तरी तुम्ही सांगायचं. आता म्हणजे मला पण कळालंय की ऑनलाईन क्लास पण म्हणजे त्याच्यात पण कळून जातं आणि स्पेशल मॅथ्सचं. बाकीच्या क्लासेस कडून तर काही नोट्स भेटत नाही, पण तुमच्याकडून व्हिडिओ लेक्चर्स परत नोट्स पण, त्याच्यामुळे पण खूप बेनिफिट झाला. रिव्हिजन करायला आपल्याला सोपं पडतं त्याच्यावरून, राईट? आणि तुम्ही होमवर्क पण द्यायचे नाही, तर मी कधीच होमवर्क नाही करायचे, कधीच नाही. तुम्ही ते केलेलं आहे, नाही तर बाकी नाही. आता पण कॉलेजमध्ये नाही केलेलं आहे मी, तुमचाच करायचे फक्त. तुम्ही पण खूप असे फ्रेंडली आहात, त्यामुळे आम्ही तुम्हाला विचारतो डबल डबल की हे नाही समजत आहे, तुम्ही सांगा. राईट. असं कोणती गोष्ट आहे की जी तू माझ्याकडून शिकली आणि तू लाईफ टाइम अप्लाय करशील तुझ्या लाईफ मध्ये? टाइम मॅनेजमेंट. टाइम मॅनेजमेंट. व्हेरी गुड. मला मॅथ्स आवडायचंच नाही. मॅथ्स आवडायचंच नाही. नको होतं, नाही आवडायचं मला मॅथ्स. त्याच्यात आणि खूप असं डोकं लावायचं, सॉल्व करायचं. पण आणि आता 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 आवडतं. आता स्वतः एक्झाम्पल घेते आणि सॉल्व करते.